Welcome friends. In today's video, I am going to explain next question, that is criticism on O captain, my captain. Before going to explain a question, I would like to tell you that I have made a video on the format of question paper. So please see that video and try to understand the proper format of the question paper. तर क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट जो आहे त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो अगोदर बघून घ्या. क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट ज्या वेळेला तुम्ही बघाल त्याच वेळेला तुमच्या लक्षात येईल की कोणते प्रश्न कुठं आणि कसे विचारलेले आहेत, किती मार्कासाठी कोणता प्रश्न आहे. तर तो व्हिडिओ अगोदर परीक्षेला जाण्यापूर्वी ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी तो बघून घ्या. तर त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्रिटिसिझम ऑन ओ कॅप्टन माय कॅप्टन. ही जी पोएम आहे तर त्यावरती तुम्हाला क्रिटिसाइज करायचे. तर बघा, अब्राहम लिंकन वॉज 16 प्रेसिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स. तर अब्राहम लिंकन हे युनायटेड स्टेटचे 16 प्रेसिडेंट होते इन 1861 to 1865. Walt Whitman and Abraham Lincoln are often linked as kinder spirits for their commitment to democratic ideas. तर अब्राहम लिंकन आणि वॉल्ट विटमन जे असेल तर यांची कमिटमेंट जी होती बघा, तर टोटली दोघांची सेम होती. कशाशी? डेमोक्रेटिक आयडियाज, म्हणजे जे लोकशाहीचे काही आदर्श तत्व आहेत दोघांनाही त्याबद्दल जास्त म्हणजे सहानुभूती होती, किंवा ती तत्व त्यांना खूप सेम दोघांचं तत्व लोकशाहीबद्दल होतं. त्यामधलं कोणतं आहे बघा, द प्रिझर्वेशन ऑफ द युनियन, म्हणजे युनियन जे आहे, युनिटी जी आहे तर ती प्रिझर्व करून ठेवायची. अँड द ग्रेटनेस ऑफ द कॉमन फॉक, सर्वसामान्य लोकांचं ग्रेटनेसला इम्पॉर्टन्स द्यायचं. या तत्वाशी दोघांचे विचार मिळते जुळते होते. आफ्टर द सिव्हिल वॉर व्हॉट हॅपन, विटमन वॉज इन्क्रीजिंगली आयडेंटिफाईड. आणि विटमन जे आहे तर त्यांची जास्तीत जास्त ओळख जी आहे लिंकन यांच्या बरोबर ती झाली. आयडेंटिफाईड बाय लिंकन, किंवा विटमन यांना लिंकन बद्दल खूप सगळं माहिती झालेलं होतं, बिकॉज ऑफ न्यूमरस न्यूजपेपर्स अँड मॅगझिन आर्टिकल. न्यूजपेपर असतील, मॅगझिनचे आर्टिकल असतील, तर त्याबद्दल बरीचशी माहिती विटमन यांना जास्तीत जास्त माहिती जी आहे लिंकन बद्दल आयडेंटिफाईड ते झालेले आहेत. नेक्स्ट पॅसेज, विटमन वॉज डीपली टच्ड बाय लिंकन्स डेथ. आणि आफ्टर reading different kind of information in the newspaper and magazine, Whitman was deeply touched by Lincoln death. विटमन यांना लिंकन यांचा डेट बद्दल खूप वाईट त्यानंतर वाटलेलं आहे. ऑन गुड फ्रायडे 14th April 1865, and his date was on Good Friday 14th April 1865. It was a personal tragedy, but it also seemed like the culminating sacrifice of an epic poem. तर दॅट वॉज पर्सनल ट्रॅजेडी. पर्सनल म्हणजे ते एक प्रकारचं वैयक्तिक दुःख होतं वॉल्ट विटमन यांच्यासाठी. बट इट ऑल्सो सीम लाईक द कल्मिनेटिंग सॅक्रिफाईस ऑफ अन इपिक पोएम. बट ही रोट दिस पोयम इन हिज कलेक्शन. त्यांच्या कलेक्शनमध्ये त्यांनी ही पोयम दिलेली आहे. आणि दॅट इज अ सॅक्रिफाईस फॉर द अब्राहम लिंकन. दिस पोएम इज अ सॅक्रिफाईस फॉर अब्राहम लिंकन यांच्यासाठी ते सॅक्रिफाईस केले. त्यांनी ती इपिक पोयम लिहिलेली आहे. ड्रम टॅप्स वॉज इनकम्प्लीट विदाउट सम कन्क्लुडिंग ट्रिब्यूट टू लिंकन. विटमन इव्हेंच्युअली ॲडेड 4 स्टांजास ऑफ द पोएम ओ कॅप्टन माय कॅप्टन. तर फर्स्ट स्टांजा या कवितेमध्ये आहे ओ कॅप्टन माय कॅप्टन. विटमन यांनी फर्स्ट स्टांजाची ही पोएम कंपोज केलेली आहे. ओ कॅप्टन डिस्क्राइब्स द पोएट्स ग्रीप फॉर द युनियन्स फॉलन हेल्समॅन इन अनकॅरेक्टरिस्टिकली कन्व्हेन्शनल वर्स. तर ओ कॅप्टन या कवितेमधून काय केलेलं आहे, वर्णन केलंय पोएट्स ग्रीप, कवीचं जे दुःख आहे अबाउट अब्राहम लिंकन. कशामुळे दुःख झालेलं आहे त्यांना? युनियन्स फालन, युनिटी जी होती तर एकतर युनिटी मिळाली आफ्टर सिव्हिल वॉर, आणि युनिटी फॉल होऊ शकते किंवा युनिटी नेशनमध्ये राहणार नाही याचंही दुःख कवींना वाटतं. हेल्समॅन इन अनकॅरेक्टरिस्टिकली कन्व्हेन्शनल वर्स, अँड दॅट इज अ कन्व्हेन्शनल वर्स. एक कन्व्हेन्शनल परंपरागत किंवा एक अशा प्रकारचं एक वर्स आहे बघा. लिकॅस ऑन द अदर हँड इज कॉम्प्लेक्स ट्रेंडी दॅट मूव्स फ्रॉम पर्सनल लॉस टू अ कम्प्लेशन ऑफ मोरॅलिटी इंटरनल. मग हिअर वॉल्ट विटमन वॉन्टेड टू टेल अस दॅट
in this through this poem the complex feelings म्हणजे ज्या कॉम्प्लेक्स फिलिंग्स आहेत वॉल्ट विटमन यांच्या अब्राहम लिंकन यांच्याबद्दलच्या, तर त्या सांगायचं कवी या ठिकाणी काय करतात, प्रयत्न करतात. लॉस टू अ कंटेम्प्लेशन ऑफ मोर्टॅलिटी इन जनरल. मीन्स हिअर पोएट वॉन्टेड टू टेल अस दॅट बिकॉज ऑफ अब्राहम लिंकन्स देन दिस इज व्हेरी दिस इज नॉट व्हेरी गुड थिंग. ती तर एक तर चांगलीच गोष्ट नव्हती. अँड दॅट वॉज द पर्सनल लॉस टू हिमसेल्फ. आणि तो जो लॉस होता तर कवींच्यासाठी कसा होता, पर्सनल लॉस होता. विदाउट स्पेसिफिकली मेन्शनिंग लिंकन इट ट्रान्सफर्स हिज असॅसिनेशन. फक्त लिंकन यांच्याबद्दलच वर्णन या कवितेमध्ये केलेलं नाही आहे. फक्त त्यांच्याबद्दलच न सांगता इट ट्रान्सफर्स हिज असॅसिनेशन इन टू अ रेडिमटिव्ह मॅट्रिडोम. तर त्यांच्यावरती कसा हल्ला झालेला आहे किंवा हल्ला कशामुळे झाला याचंही वर्णन या कवितेत कवींनी केलेलं आहे. रेडेम्प्टिव्ह मॅट्रिडम दॅट रिस्टोर्स द पोएट लॉस्ट ट्वाइस अँड बाइंड्स अप द शॅटर्ड युनियन. आणि पोएट्स लॉस्ट ट्वाइस म्हणजे अब्राहम लिंकन यांची डेथ झालेला आहे, त्यांचं शेवटचं व्हाईस किंवा त्याचंही वर्णन कवी या ठिकाणी कवितेमधून करतायत. अँड बाइंड्स अप द शॅटर्ड युनियन. आणि त्याचबरोबर ती युनियननेस आहे, जी युनिटी आहे नेशनमध्ये, तर ती आता टिकल का नाही त्याविषयी पण कवींना काय आहे, शंका आहे. म्हणून ती शंका क्रिटिसिझमच्या माध्यमातून ह्या पोएममध्ये कवी सांगायचा प्रयत्न करतात. इन लॅटर इयर्स विटमन वॉज डिव्हायडेड बिटवीन In later year, Whitman was divided between ritualized commitment to Lincoln's memory, stated at the outset of Lilas, and increasingly self-serving demonstration of civic pity. तर बघा, इन लॅटर इयर्स नंतरच्या काही कालखंडामध्ये काय झालं, विटमन वॉज डिव्हायडेड बिटवीन रिच्युलाइज्ड कमिटमेंट. रिच्युलाइज्ड म्हणजे धार्मिक गोष्टी असतील काही किंवा धर्माच्या रिलेटेड जर काही कमिटमेंट असतील लिंकनच्या रिलेटेड, लिंकन यांच्या मेमरीच्या रिलेटेड, स्टेटेड ॲट द आउटस्टेट ऑफ लिक्लॅस अँड इन्क्रीजिंगली सेल्फ सर्व्हिंग डेमॉन्स्ट्रेशन ऑफ सिव्हिल पिटी. तर त्यांचं जे लिखाण आहे लिलॅस याच्यामधून इन्क्रीजिंगली लिंकन यांच्याबद्दलची मेमरी जी आहे किंवा त्यांचं जे स्मरण आहे, तर त्या लिलॅस ह्या त्यांच्या रायटिंगमधून लिखाणामधून काय करते, समाजाच्या समोर जास्त दिसून येते. द लिंकन पोएम्स पर्टिक्युलरली ओ कॅप्टन वेअर रिसिव्ड इन द जंटी. they help to make the controversial author of Lewis more acceptable to gentle readers. तर लिंकनच्या या पोएममुळं ओ कॅप्टनमुळं काय झालेलं आहे की मेनी जे त्याचबरोबर ती ऑथर ऑफ ल्यूजचे जे ऑथर आहे तर ॲक्सेप्टेबल ह्या सगळ्यांनीच ही जी पोएम आहे तर किंवा त्याचं जे ट्रॅजेडी आहे पोएम मधली किंवा त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर ते सगळ्यांनी काय केलेलं आहे, ॲक्सेप्ट केलेलं आहे. विथ द एड ऑफ सपोर्टर्स लाईक विलियम डी ओ कॉनर. म्हणजे वेगवेगळे जे रायटर आहेत बघा, इंग्लिश रायटर, तर त्यांनी ओ कॅप्टन माय कॅप्टन वरती काय क्रिटिसिझम केली किंवा काय समीक्षण केले तर त्यांचे पॉइंट ऑफ व्ह्यू शेवटच्या पॅसेजमध्ये सांगितलेले आहेत. सपोर्टर्स लाईक विलियम टी ओ कॉर्नर, विटमन प्रमोटेड हिमसेल्फ ॲज अन अथॉरिटी ऑन लिंकन, अ कम्पॅरेबल टाईप. तर एक कम्पॅरेबल टाईप म्हणजे कम्पॅरिझन, दोघांच्या गुणामध्ये कॅरेक्टरिस्टिक्समध्ये डेमोक्रेटिक बद्दल काही कम्पॅरिझन होत्या, तर त्या या कवितेमधून कवीने सांगायचा प्रयत्न केलाय. त्याच्यावरतीही इतर लेखकांनी समीक्षण केलेलं आहे. अँड इव्हन द ऑब्जेक्ट ऑफ लिंकन्स ॲडमिरेशन, विटमन्स लेक्चर ऑन द असॅसिनेशन ॲट फ्रॉड्स थिएटर. Death of Abraham Lincoln was an annual rite between 1879 and 1819 in which Lincoln became American mythical martyr chief and Whitman became the good grey poet. म्हणजे विटमन जे आहेत तर ओ कॅप्टन माय कॅप्टन या पोएममुळे किती फेमस झालेत किंवा त्याच्यावरती कोणत्या लेखकांनी किंवा कोणत्या कवींनी काय समीक्षण केले तर त्याचंच वर्णन या लास्ट पॅसेजमध्ये आलेलं आहे. आणि देन हेन्स आफ्टर, त्यानंतर पुढं काय झालेलं आहे तर वॉल्ट विटमन हे जे आहेत तर एक गुड ग्रे पोएट, एक चांगलं आणि महान असं कवी आहेत, तर ते वॉल्ट विटमन हे झालेले आहेत. इन दिस वे दिस इज अबाउट द क्रिटिसिझम ऑन ओ कॅप्टन माय कॅप्टन.
आता क्रिटिसिझम म्हटल्यानंतर बघा प्रश्न थोडा अवघड असतो, कारण समीक्षा करायची असते. समीक्षा म्हणजे काय, की त्या कवितेवरती किंवा त्याच्यावरती वेगवेगळ्या जणांचं वेगवेगळं मत असतं आणि ते मत जे आहे तर ते काय करायचं असतं, सांगायचं असतं. तर त्यामुळं हा क्वेश्चन थोडा कसा असतो, डिफिकल्ट असतो समजायला पण आणि समजून घ्यायला पण. तर बघा, ट्राय करा, जमल ज्या पद्धतीने जमल तसं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट क्वेश्चन इज व्हेरी इझी अँड इम्पॉर्टंट. सेकंड प्रश्न आहे तो खूप सोपा आणि परीक्षेमध्ये लिहिता पण तुम्हाला येऊ शकतो. तो कोणता आहे बघूयात. ओ कॅप्टन माय कॅप्टन ॲज एन इलिजी. इलिजी मीन्स अ ट्रॅजिक पोएम, ज्यामध्ये दुःख व्यक्त केलेलं असतं, तर त्या पोएमला आपण इलिजी असं म्हणतो. आणि हा क्वेश्चन एक्झाममध्ये नक्कीच येऊ शकतो. कारण का, की ती पोएम इज इम्पॉर्टंट ॲज वेल ॲज पोएम्स काइंड इज इलिजी. इलिजी हा एक प्रश्न प्रकार आहे आणि शेवटी डेथचं वर्णन या कवितेतून केलेलं आहे. सोपं पण आहे थीम आणि परीक्षेमध्ये विचारण्यासाठी प्रश्न पण छान आहे. वॉल्ट विटमन वॉज कॅप्टिव्हेटेड बाय द सिव्हिल वॉर. Most of his poetry reacts on that and is representative of American ideals and culture. Most of Walt Whitman's poems are representative. बऱ्याचशा त्यांच्या कविता ज्या आहेत तर ते अमेरिकन जे आयडल्स आहेत, कल्चर आहे, अमेरिकेचे जे काही आदर्श आहेत, संस्कृती आहे, त्यावरतीच त्यांच्या पोएम डिपेंड आहेत. ही रोड ओ कॅप्टन माय कॅप्टन ॲज अ काइंड ऑफ मॉर्निंग पोएम. दिस इज अ मॉर्निंग पोएम. दिस इज अ ट्रॅजिक पोएम. मेन थीम ऑफ द पोएम इज ट्रॅजेडी, also called इलिजी, आणि त्यालाच आपण इलिजी असं म्हणतो. इन ऑर्डर टू ऑनर अब्राहम लिंकन, सिक्स्थ प्रेसिडेंट ऑफ अमेरिका, दॅट इज अब्राहम लिंकन, यांच्या प्रित्यर्थ ही पोएम लिहिली गेलेली आहे. इन द पोएम द स्पीकर इज शाउटिंग आउट टू हिज कॅप्टन. व्हॉट इज देअर इन द पोएम? इन द पोएम स्पीकर इज शाउटिंग आउट टू हिज कॅप्टन. स्पीकर जे आहेत तर त्यांच्या कॅप्टनवरती काय करतायत, ओरडतायत. दॅट दे हॅव फायनली that they have finally made it back after a scary trip. कारण जो ट्रिप आहे, मेटाफर कवितेतलं वापरलेला आहे. ट्रिप म्हणजे कोणतीच, की अब्राहम लिंकन यांनी जो अमेरिकेसाठी केलेला त्रासदायक प्रवास आहे तर तो पूर्ण झालेला आहे. अँड दॅट इज वाय द स्वेलर्स, दॅट इज वाय द कॅप्टन आर, कॅप्टन जो आहे कवितेमधला तर तो काय करतोय, शाउटिंग करतोय. दे वेअर ऑन अ शिप दॅट सर्व्हाइव्ड स्ट्रॉंग विंड्स. मग शिपमध्ये असताना, जहाजमध्ये असताना काय काय त्रास असतो, स्ट्रॉंग विंडला सामोरं जावं लागतं. द स्पीकर इन द नॅरेटिव्ह इज अ सेलर. स्पीकर कोण आहे कवितेत बोलणारा, सेलर आहे, खलाशी आहे. ऑन अ शिप दॅट इज जस्ट कमिंग इन टू अ हार्बर. आणि ते शिप जे आहे, जहाज जे आहे तर ते हार्बरच्या किनाऱ्यावरती आलेलं आहे. अँड ही कॅन हिअर बेल्स रँगिंग अँड सी क्राऊड्स चिअरिंग ऑन द रोड. आणि जहाजाच्या कडेला जहाज आल्यानंतर पीपल काय करतायत, दे आर रिंगिंग बेल्स अँड चिअरिंग. चिअरिंग अप त्यांचं चालू आहे, बेल वाजवतायत, चिअरिंग त्यांचं चालू आहे. व्हाय? फॉर देअर सेफ रिटर्न. कारण की त्यांना युद्धात विजय मिळालेला होता, त्याचबरोबर ती युनिटी त्यांच्यामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून ऑल वेअर सेलिब्रेटिंग द हॅपीनेस. द सेलर हॅड जस्ट रिअलाइज दॅट द शिप्स कॅप्टन इज लाईंग ऑन द शिप्स डेक bleeding and appears to be dead. Then what happens? All thing and everything is atmosphere is very happy, but at the same time what happens? Sailor realized, ship's captain realized that on this ship deck, bleeding, on lying, captain is lying on the ship's deck bleeding and appears to be dead. Captain हा मृत झालेला आहे, ब्लिडिंग त्यांचं चालू आहे असं कॅप्टनच्या काय होते, लक्षात येते. द मेन व्हिज्युअल इमेज ऑफ द पोएम इज सिलेब्रेशन ॲज अ शिप कम्स टू इट्स पोर्ट्स. तर मेन जे व्हिज्युअल इमेज आहे कवितेमधलं तर ते काय आहे, सिलेब्रेशन चालू आहे त्या ठिकाणी. कशाचं? शिप कम्स इन टू द पोर्ट. शिप जहाजाच्या कडेला आलेला आहे आणि त्याचं सिलेब्रेशन त्या ठिकाणी चालू आहे. द इमेज ऑफ द डेड कॅप्टन ऑन द कोल्ड डेक कॉन्ट्रास्ट विथ द रेस्ट सीन इन ऑर्डर टू प्लेस इमोशनल एम्फसायझेस ऑन हिज डेथ. द इमेज ऑफ द डेड, मग त्या ठिकाणी जी डेड कॅप्टन आहे त्यांची जी इमेज आहे त्या ठिकाणी असलेली कोल्ड डेक कॉन्ट्रास्ट विथ द रेस्ट सीन इन ऑर्डर टू प्लेस इमोशनल एम्फसाइज ऑन हिज डेट. म्हणजेच काय,
कॅप्टन किंवा अब्राहम लिंकन यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचबरोबर ती त्या ठिकाणी ॲटमॉस्फिअर जे आहे तर ते इमोशनल झालेलं आहे बिकॉज ऑफ हिज डेथ. पोयम ही इलिजी आहे. इलिजीचा कवितेचा हा प्रकार असल्यामुळं डेथ होणं किंवा मृत्यू होणं अशाच थीम अशा कवितेचा असतो. द ऑडिटरी इमॅजिनरी इज ऑफ बेल्स रिंगिंग. इमॅजिनरी इमॅजिनरी कोणती केलेली आहे बघा त्या ठिकाणी, कल्पना कोणत्या केलेल्या आहेत, बेल्स रिंगिंग, बगर्स ट्रिलिंग अँड क्राऊड इज कॉलिंग आउट. मीन्स देअर इज व्हेरी पझल, खूप गोंधळ त्या ठिकाणी आहे. बेल वाजतायत, पीपल्स आर चिअरिंग अप, पीपल्स आर शाउटेड, ते ओरडत आहेत. व्हाईल दे अपियर टू बी फन सेलिब्रेशन फेस्टिव्हिटीज. ॲट द सेम टाइम व्हॉट हॅपन, फेस्टिव्हिटी किंवा सेलिब्रेशन पण त्या ठिकाणी चालू आहे बिकॉज दे गॉट विक्ट्री. अमेरिकेला विजय पण मिळालेला होता आणि विजय मिळाल्यानंतर आफ्टर 2 months यांचा मृत्यू झालाय. म्हणजे ती जी कंडिशन होती हॅपीनेसची पण होती आणि अनहॅपीनेसची पण होती आणि ती कवी या कवितेतून वर्णन करतायत. दे आर डिस्क्राईब्ड हार्शली, म्हणजे अतिशय वर्णन कसं केलंय, हार्शली. एकीकडे आनंदाचा क्षण आहे, एकीकडे दुःखाचा क्षण आहे, अशा पद्धतीनं कवीनं वर्णन केलेलं आहे कवितेचं. इन ऑर्डर टू सिग्निफाय द कॅप्टन स्टेट. Upon first read, the title makes it seem like the poem is about a sailor talking to a captain. तर पोयममध्ये काय सांगितलंय बघा, तर सेलर काय करतोय, टॉकिंग अबाउट कॅप्टन. सेलर जो आहे तर कॅप्टन बद्दल बोलत आहे. बट व्हेन इट इज अनलाइज्ड इट बिकम्स ऑब्वियस दॅट द पोयम ॲक्च्युली इज अ क्राय ऑफ सॉरो. अगोदर एकतर विजयाप्रित्यर्थ सेलर बोलत होता, परंतु त्यानंतर ज्यावेळेला अब्राहम लिंकन यांच्यावरती असिसिनेशन झालेलं आहे, ॲट दॅट टाइम ॲक्च्युली देर वॉज अ क्राय ऑफ सॉरो मॉर्निंग. तर सगळ्यां दुःखद वातावरण त्या ठिकाणी होतं. द डेट ऑफ अब्राहम लिंकन, द कॅप्टन रिप्रेझेंट्स द प्रेसिडेंट अँड द शिप इन टर्न रिप्रेझेंट्स युनायटेड स्टेट्स. द कॅप्टन रिप्रेझेंट द प्रेसिडेंट. मग या कवितेतला जो कॅप्टन आहे तर तो कॅप्टन म्हणजेच कोण आहे, तर अब्राहम लिंकन आहेत. अँड शिप इन द रिप्रेझेंट द युनायटेड स्टेट, आणि शिप म्हणजे कोण आहे, तर युनायटेड स्टेट आहे बघा. द ट्रिप इज द सिव्हिल वॉर अँड द प्राइज इज कीपिंग द युनियन टुगेदर. मग द ट्रिप इज द सिव्हिल वॉर, तर ट्रिप कुठे, कोणती ट्रिप होती, मेटाफोरिक मिनिंग जे आहे ट्रिपचं, तर ते काय आहे, सिव्हिल वॉर. म्हणजे पोएमधली ट्रिप जे आहे तर ते सिव्हिल वॉर आहे. आणि द प्राइज इज कीपिंग द युनियन टुगेदर, आणि त्यांना विक्ट्री मिळालेला आहे, प्राइज त्यांना मिळालेला आहे सिव्हिल वॉरमध्ये. कोणतं, तर युनियन टुगेदरनेस. म्हणजे जे वेस्ट अमेरिका आणि त्याचबरोबर ती म्हणजे वेस्ट अमेरिकेमध्ये आणि ईस्ट अमेरिकेमध्ये जे काही हे होते, साऊथ अँड साऊथ अमेरिका आणि त्याचबरोबर ती नॉर्थ अमेरिका यांच्यामधले जे काही युनिटी डिव्हाइड झालेली होती, तर ती युनिटी त्या ठिकाणी निर्माण झालेली होती बिकॉज ऑफ द वॉर अँड बिकॉज ऑफ अब्राहम लिंकन. विटमन इज ओव्हरऑल व्हेरी सोलम अबाउट द लॉस ऑफ द कॅप्टन अँड दॅट इज व्हाय विटमन इज व्हेरी सिरियस. ते खूप या ठिकाणी सिरियस झालेले आहेत, कारण त्यांना व्हिक्ट्री पण झालेली आहे आणि लॉस त्यांच्या कॅप्टनचा झालेला आहे. अबाउट द लॉस ऑफ द कॅप्टन, हाव इव्हर द बिगिनिंग्स ऑफ द फर्स्ट टू स्टँजाज हॅव अ जोवियल टोन्स. म्हणजे फर्स्ट टू स्टँजाचं बिगिनिंग हे कसं आहे, तर ते खूप बिगिनिंग खूप हॅपी आहे बघा. खूप चांगलं बिगिनिंग आहे, कारण बिगिनिंगला त्यांना व्हिक्ट्री झालेला आहे. म्हणून टू स्टांजामधलं वर्णन हे कसं आहे, आनंददायी असं आहे. रिलेटिंग टू द सक्सेस ऑफ द वॉर and the final line in each stanza about the captain's state is stated matter of faculty. आणि फायनल टू स्टांजा जे आहेत बघा, तर त्याच्यामधून अब्राहम लिंकन यांच्या डेटच्या रिलेटेड वर्णन केलेलं आहे. दॅट आयरनिकली मेक्स द रिअलायझेशन दॅट मच मोर इमोशन. आणि आयरनिकली मेक्स द रिअलायझेशन, आणि त्या दोनही जे 4 स्टांजा आहेत त्यातले फर्स्ट 2 स्टांजाज अँड सेकंड 2 स्टांजाज याच्यामधून काय रिअलाइज होतं, तर मच मोर इमोशन्स क्रिएट होतात. दोन्ही ॲटमॉस्फिअर जर आपण पाहिलं, दोन्ही पोएमचं डिस्क्रिप्शन आपण पाहिलं, तर जास्तीत जास्त त्या ठिकाणी काय क्रिएट होतं, इमोशन्स क्रिएट होतात. कारण का एकीकडं हॅपीनेस आहे, हॅपीनेस आल्यानंतर जर एखाद्याची जेव्हा डेट होते तर त्यावेळेला
ॲटमॉस्फिअर आहे तर ते जास्तच इमोशनल बनतं. आणि ॲटमॉस्फिअर इज इमोशनल. हे इन द पोएम डेट इज ऑफ अब्राहम लिंकन. अब्राहम लिंकनचा डेट झालेला आहे. ॲटमॉस्फिअर हे अनहॅपी आहे, सॉरोफुल आहे. अँड दॅट इज वाय वी कॅन कॉल द पोएम ॲज इज अ ओ कॅप्टन माय कॅप्टन ॲज अन एलिजी. आणि म्हणून ही जी कविता आहे तर ती एलिजे या कविता प्रकारामध्ये मोडते. त्याचं वर्णन तुम्ही आणि प्रत्येक क्वेश्चन जर डिस्कस पाहिला किंवा प्रत्येक व्हिडिओ जर व्यवस्थित ऐकला तर बरंचसं जवळजवळ साम्य जे आहे तर बऱ्याचशा आन्सरमध्ये तेच साम्य आलेलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित लिसन करून सगळ्या प्रश्नांची उत्तरही व्यवस्थितपणे एक्झाममध्ये लिहू शकता. देन नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण नेक्स्ट पोएम पाहणार आहोत. दॅट इज अ प्रेयर फॉर माय डॉटर. तर अशा पद्धतीने ही पोएम आपली संपलेली आहे. क्वेश्चन आन्सर याच्यावरती. जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि काही इम्प्रूव्हमेंट्स हवे असतील तर कमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. थँक्यू.